डीडीएस बिल्डकॉन मुंबई आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास सिंधुदुर्ग वासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर। कुडाळ बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, कुडाळ रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर, स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी। आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, कुडाळ। संपर्क 8879 18 27। मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे। मुंबई सेंट्रल ते बोरिवली ही 6वी मार्गिका जोडण्यासाठी पश्चिम रेल्वेवर ब्लॉक घेण्यात येणार आहे। 25 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर या कालावधीत तब्बल 10 दिवस पश्चिम रेल्वेवर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ब्लॉकचा सामना करावा लागणार आहे। तब्बल 15 वर्ष रखडलेल्या मुंबई सेंट्रल ते बोरिवली या 6व्या मार्गिकेच्या जोडणीचं काम पश्चिम रेल्वेनं सुरू केलंय। सध्या प्राथमिक काम सुरू असून मुख्य काम दसऱ्यानंतर म्हणजेच 25 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर या कालावधीत होणार आहे। या दरम्यान ब्लॉक घेण्यात येणार असून यामध्ये रोज सरासरी 250 लोकल आणि 61 मेल एक्सप्रेस रद्द करण्यात येणार आहे। यामुळे दसऱ्यानंतर पश्चिम रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना थोडी कळ सोसावी लागणार आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज